नमस्कार मंडळी, मी शंकर शिंदे भटकंती एक्सप्रेसमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो। भटकंती एक्सप्रेसच्या मदत नवे कर्तव्यच या उपक्रमांतर्गत पाटण तालुक्यामधील जोशेवाडी काळगाव या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीग्रस्त व्यक्तींना केलेल्या मदतीचा तपशील पुढील प्रमाणे आहे। जोशेवाडी काळगाव या ठिकाणी मदत करण्याची सर्वस्वी जबाबदारी भटकंती एक्सप्रेसचे शिलेदार श्री स्वप्नील चव्हाण सर, कोरेगाव, सातारा यांनी व्यक्तिशः घेतली होती। चव्हाण सरांनी 3-4 दिवस पाटण तालुक्यामधील विविध गावामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून संपर्क केला आणि पाटणमधील जोशेवाडी काळगाव या गावामधील लाभार्थी व्यक्तींची निवड केली। ही निवड करत असताना केवळ झालेलं नुकसान हाच एक निकष ठेवून निवड करण्यात आलेली आहे। सर्व मदत अचूक व्यक्तीपर्यंत पोहोच केल्याबद्दल भटकंती एक्सप्रेस परिवारातर्फे चव्हाण सरांचं खूप खूप धन्यवाद। महाराष्ट्रामध्ये 36 जिल्ह्यामध्ये हा ग्रुप पसरलेला आहे आणि या ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम घेतले जातात। आता या ठिकाणी जे नैसर्गिक संकट आलं पुराचं आणि त्याचबरोबर भूस्खलन, त्याच्यामध्ये आमच्या ग्रुपनं आत्ताच एक 3-4 दिवसाच्या पाठीमागं कांदाटे खोऱ्यामध्ये 100 किटचं वाटप केलं। त्यानंतर असं लक्षात आलं की पाटण तालुक्यातली पण 5-7 गावांना बऱ्यापैकी जळ पोचलेली। तर त्यावेळेला मग पवार सरांशी, घोरपडे सरांशी कॉन्टॅक्ट केल्यानंतर असं लक्षात आलं की या ठिकाणची गावांना काही मदत पोचली, काही गावं दुर्लक्षित आहे। मग त्यावेळेला चर्चेतून आपल्या या जोशेवाडी काळगाव या गावाचं नाव समोर आलं। तर या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आमची मदत काही फार मोठी असं नाही म्हणत आम्ही, परंतु आम्हाला जेवढं शक्य झालं तेवढ्या प्रमाणामध्ये आम्ही ही मदत आम्ही देतोय। ती फुल न फुलाची पाकळी समजून आपण सगळ्यांनी त्याचा स्वीकार करावा ही विनंती करतो आणि थांबतो। ते नाही पण योग्य हातात तुमच्यामुळे मदत गेली ना। आजी, तुम्हाला ही मदत आली भटकंती ग्रुपकडून, तुम्हाला काय वाटतंय नक्की, तुमचं मत काय आहे? समाधान वाटतं। तुम्ही आमच्यासाठी एवढं धावत राहिला असा ते आम्हाला तुमचा आभारी आहे। आणि तुमच्या अजून शासनाकडे मागणी कुठल्या आहेत? आता माझं आम्हाला झोपड्याच पाहिजे, महत्वाच्या झोपड्याच महत्वाच्या आम्हाला पाहिजे ना। गुरंढोरं आमची वन लोकांच्यातनी करते त्या, आमची पोरं बाळ लोकांच्यातनी राहते त्या, आम्ही राहतो या। आम्हाला खरा पडते पाहुणे पैशात राहायला, आम्हाला ही झोपड्याची सोय महत्वाची करून द्या। आता तुम्ही नक्की झोपताय कुठं, म्हणजे पर्याय व्यवस्था तुमच्या राहण्याची? बाहेर आम्ही संध्याकाळी 7 वाजता शाळेमध्ये आणि बाकी 5-6 ग्रामस्थ केस फक्त पलीकडे शेड बांधले तिथं थांबतो रात्री आणि कोण माणूस सगळं पाहुणे पैशात नाही, इथं राहायला कोणच नसतं। इथे राहायला म्हणजे सगळे घाबरलेले एकदम, सगळे रडतात। म्हणजे सोशल मीडियापासून दुर्लक्षित आहे गाव, परंतु मदत पोहोचलेली नाही, तर मदत पोहोचली पाहिजे। आमच्यासाठी धावपळ करीत आली तर आणि यांनी आमची मदत घेतली, आम्हाला खूप आमचा जीव झाला। आम्ही उपाशी नाही की, पण तुम्ही आमच्यासाठी किती धडपड घेतली आणि किती तुम्ही आमच्यासाठी काळजी घेतली, आम्हाला आमच्या जीवाला आनंद झाला। सगळं पाहुणं आली का आम्हाला तुम्ही वाटताय आमचं सगळंच कोणतरी आलं आणि आम्हाला भेटलं, आम्हाला असं गोड वाटलं। त्यासाठी आम्ही तुमचे आभारी आणि शाख मोलाची ठरली आमच्यासाठी। आता तर आम्हाला म्हणजे आम्ही असं माणसात माणूस म्हणजे असं अजून बी नाही आणि बऱ्यापैकी मार्गदर्शन केलं आणि ही माहिती आणखी कुठं पोहोचवा पाहिजे आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुमचा आभारी आहे। धन्यवाद।